number 19, life cycle of stars. Life cycle of stars. ताऱ्यांची जीवन यात्रा आपण येथे पाहणार आहोत. We have learned about the structure of the universe in earlier standards. Our solar system is situated in galaxy. A galaxy is a collection of billions of stars. Their planetary systems and interstellar clouds which are present in the empty spaces between stars. The universe is made up of innumerable such galaxies. Galaxies differ in structure and shape. We can divide them into three types: spiral, elliptical, and irregular galaxies. Our galaxy is spiral galaxy and is called the Milky Way and Mandakini. A spiral galaxy is shown in figure 19.1. बघा, विश्वाचे अंतरंग आपण मागील इयत्तेमध्ये थोडेफार जाणून घेतलेले आहे. आपली सूर्यमाला ही एक दीर्घिका म्हणजेच गॅलेक्सी मध्ये सामावलेली आहे. दीर्घिकेत म्हणजेच काय तर त्याला आकाशगंगा सुद्धा म्हणतात. गॅलेक्सी, आकाशगंगा. या गॅलेक्सी मध्ये काय आहे तर अब्जावधी तारे, त्यांच्या ग्रहमालिका व ताऱ्यामधील रिकाम्या जागेत आढळणाऱ्या इंटरसेल्युलर क्लाउड्स. इंटरसेल्युलर क्लाउड्स म्हणजे काय तर आंतरतारकीय मेघ. आंतरतारकीय मेघांचा समूह असतो. हे युनिवर्स तीन मुख्य प्रकारात आपण विभागू शकतो: स्पायरल, एलिप्टिकल अँड इरेग्युलर. पूर्ण विश्व हे या तीन आकारामध्ये विभागण्यात आलेलं आहे: चक्राकार, लंबगोलाकार आणि अनियमित आकाराचं. आपली गॅलेक्सी ही स्पायरल गॅलेक्सी आहे. त्यालाच मिल्की वे किंवा मंदाकिनी असं नाव देण्यात आलेलं आहे. ही जी आपली गॅलेक्सी आहे या पिक्चर मध्ये इथे या पद्धतीने दाखवण्यात आलेली आहे. या गॅलेक्सी मध्ये आपली सूर्यमाला आहे. How did we obtain all this information about the universe? If we look at the sky at night, we see only planets and stars. Then how did we get information about the other components of the universe? The answer to the question is telescopes. Several telescopes are placed on the surface of the earth, while some others are kept aboard man-made satellites, which are orbiting the earth in fixed orbits. बघा, आपण केवळ आपल्या डोळ्याने काय पाहू शकतो? सूर्य, तारे किंवा काही ग्रह पाहू शकतो. पण जे अत्यंत सूक्ष्म आहेत, जे आपल्याला डोळ्याने दिसत नाहीत, ते आपण टेलिस्कोपच्या साहाय्याने पाहू शकतो. आता हे जे टेलिस्कोप आहे, हे टेलिस्कोप कुठे फिक्स करण्यात आलेले आहेत तर काही आहेत ते सरफेस ऑफ द अर्थ, अर्थवरती आहेत, आणि काही मॅनमेड सॅटेलाइट्स जे असतात, मनुष्याने बनवलेले कृत्रिम उपग्रह जे आपल्या याच्यामध्ये पृथ्वीच्या भोवताली ते सुद्धा फिरत आहेत. तर तिथं हे मॅनमेड सॅटेलाइट्स बसवलेले आहेत. या मॅनमेड सॅटेलाइट्स वरती सुद्धा काही टेलिस्कोप हे ऍडजस्ट केलेले आहेत. Astronomers study the observation made by all these telescopes to obtain detailed information about the universe. We are going to learn about all these in higher standards. Here, let us learn about the properties of stars and their life cycle. Properties of stars. ताऱ्यांचे गुणधर्म. At night we can see about 4,000 stars with our naked eyes. Sun is an ordinary star among them.
The reason to call sun an ordinary star is that even though it appears to be larger than all other stars in the sky, because of its beginning nearest to us, there are billions of stars which have higher or lower mass size and temperature than those of the sun. बघा, रात्री आकाशात आपण सुमारे 4000 तारे आपल्या डोळ्याने पाहू शकतो. सूर्य हा त्यातील एक सामान्य तारा आहे. त्याला ऑर्डिनरी म्हणण्याचं कारण म्हणजे तो आपल्यापासून सगळ्यात निकट असल्यामुळे जरी आकाशातील इतर ताऱ्यापेक्षा खूप मोठा दिसत असला तरीही त्याच्यापेक्षा कमी किंवा अधिक वस्तुमान, आकार व तापमान असलेले अब्जावधी तारे हे आकाशात आहेत. तारे हे तप्त वायूंचे प्रचंड असा गोळा आहे. तारे कशापासून बनलेले आहेत? तप्त वायूपासून बनलेले आहेत. Some properties of the sun are given in the below. इथं सन हा हायड्रोजन आणि हेलियम पासून बनलेला आहे. हायड्रोजन makes up 72% of the mass of the sun, while helium is 26%, and the rest of 2% is made up of elements heavier than helium. त्याचबरोबर इतर प्रॉपर्टीज ऑफ सन, सनचे गुणधर्म दिलेले आहेत. मास, रेडियस, सरफेस टेम्परेचर, टेम्परेचर ऍट द सेंटर अँड एज हे सन विषयी गुणधर्म इथं आपल्याला देण्यात आलेले आहेत. The mass of the sun is about 3.3 lakh times that of the earth, and its radius is 100 times that of the earth. म्हणजे सूर्याशी याची तुलना करण्यात आलेली आहे. अर्थशी तुलना करण्यात आलेली आहे. आपल्या अर्थपेक्षाही तो किती मोठा आहे तर अर्थपेक्षाही 3.3 lakh टाइम्स मास हे सनचे जास्त आहे. आणि त्याचबरोबर त्याचं रेडियस सुद्धा, त्रिज्या सुद्धा पृथ्वीच्या 100 पट त्रिज्या ही सूर्याची आहे. अदर स्टार्स हॅव मासेस बिटवीन 1/10, that is sunच्या 1/10 that of the sun and 100 times that of the sun, and the radius can be 1/10 to 1000 times the radius of the sun. सूर्याचे वस्तुमान पृथ्वीच्या वस्तुमानाच्या सुमारे 3.3 लक्ष पट आहे आणि त्रिज्या ही पृथ्वीच्या त्रिज्येच्या 100 पट आहे. इतर ताऱ्यांचे जे वस्तुमान आहे ते सूर्याच्या वस्तुमानाचा 10वा भाग ते सूर्यापेक्षा 100 पट असू शकतात. सूर्याच्या वस्तुमान भागिले 10 म्हणजे सूर्याच्या वस्तुमानाचा 10वा हिस्सा असू शकतं. त्याचबरोबर सूर्यापेक्षा 100 पट मोठे सुद्धा असू शकतात. आणि त्रिज्या कशी आहे तर त्रिज्या ही 10वा भाग, त्रिज्या सूर्याची जी त्रिज्या आहे त्याचा 10वा भाग म्हणजे सूर्याच्या त्रिज्येचे आपण जर 10 भाग केले तर त्या 10 भागातला एक भाग म्हणजे हा आपल्याला त्या सूर्याच्या त्रिज्याच्या 1/10 पासून ते 1000 पटीपर्यंत असू शकते. Do you know the masses of the stars are measured with respect to the mass of the sun? This means that the mass of the sun written as m sun म्हणजे mass of sun is used as the unit of mass. इतर ताऱ्यांचे वस्तुमान मोजताना ते सूर्याच्या सापेक्ष समजले जाते. म्हणजे सूर्याचे वस्तुमान हे एकक घेतलं जातं. The age of the stars and other stars, which is the time elapsed after their formation, can be between a few million years to a few billion years. If the properties of the sun had changed in its lifetime, it would have caused changes in the properties of the earth and in the life on the earth. बघा, सूर्याचे व इतर ताऱ्यांचे वय म्हणजेच त्यांच्या निर्मितीनंतर
गेलेला काळ हा काही दशलक्ष ते अब्जावधी वर्षा एवढा मोठा असतो. सूर्याच्या निर्मितीनंतरचा गेलेला जो काळ आहे, किती काळ झाला असेल, किंवा किती वय झाले असेल, ताऱ्यांचे आणि सूर्यांचे वय किती झाले असेल, तर दशलक्ष ते अब्जावधी वर्षा एवढा मोठा काळ हा असू शकतो. आणि या अवधीत सूर्याच्या गुणधर्मात बदल झाला असता तर त्यामुळे पृथ्वीच्या गुणधर्मात व जीवसृष्टीत सुद्धा बदल घडला असता. यामुळे पृथ्वीच्या गुणधर्माचा सखोल अभ्यास करून शास्त्रज्ञांनी असा निष्कर्ष काढला की सूर्याचे गुणधर्म त्याच्या जीवन काळात म्हणजे गेली 4.5 अब्ज वर्ष बदललेले नाहीत. खगोलशास्त्रज्ञांच्या विश्लेषणानुसार हे गुणधर्म पुढील 4.5 अब्ज वर्षाने हळूहळू बदलतील. Birth of stars. Huge clouds of gas and dust are present in the empty spaces between stars in a galaxy. These are called interstellar clouds. बघा, गॅलेक्सीतील स्टारच्या मध्ये असणाऱ्या ज्या मोकळ्या जागा असतात, या ठिकाणी वायू आणि धुळीचे प्रचंड मेघ सापडतात, ज्यांना इंटरसेल्युलर क्लाउड्स असं म्हटलं जातं. खालच्या डायग्राम मध्ये आपल्याला हे इंटरसेल्युलर क्लाउड्स या पद्धतीनं असतात. अ पिक्चर ऑफ इंटरसेल्युलर क्लाउड्स दाखवलेलं आहे. हबल स्पेस टेलिस्कोपनं ही आपल्याला पिक्चर इथे दाखवलेली आहे. Scientists use the unit of light year for measuring large distances. A light year is the distance traveled by light in 1 year. As the speed of light is 3 lakh kilometer per second, the light year is equal to 9.5 into 10 raised to 12 kilometer. The sizes of the interstellar clouds are about a few light years. That is, the light takes a few years to go from one end of a cloud to the other. From this, you can imagine the huge size of the cloud. For measuring large distances, the unit is light year. Light year means एक प्रकाश वर्ष. Light year म्हणजे प्रकाश वर्ष. A light year is the distance traveled by light in 1 year. आता हे जे लाईट इयर आहे, हे प्रकाशाने एका वर्षामध्ये केलेला प्रवास म्हणजे एक लाईट इयर. एका वर्षात प्रकाश किती दूर जातो म्हणजे एक लाईट इयर. बघा, as the speed of light is 3 lakh kilometer per second. 3 lakh kilometer per सेकंदाला लाईट हा 3 लाख किलोमीटर दूर जातो. आणि त्यावरून एका वर्षामध्ये प्रकाशाचा जो प्रवास आहे तो जवळजवळ 9.5 गुणिले 10⁻12 किलोमीटर एवढं आहे. The sizes of interstellar clouds are about a few light years. आता हे जे आंतरतारकीय मेघ आहेत, इंटरस्टेलर क्लाउड्स आहेत, यांचा आकार किती असणार आहे तर काही प्रकाश वर्ष एवढा आहे. म्हणजे प्रकाशाला या इंटरस्टेलर क्लाउडच्या एका टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत जाण्यासाठी काही वर्ष लागतात. यावरून हे दिसत असलेले आपल्याला मेघ जरी जवळजवळ दिसत असले तरी हे प्रचंड आकाराचे आहेत. Due to some disturbance, these clouds start contracting. Because of the contraction, their density starts increasing and their temperature also starts to increase, and a dense sphere of hot gas is formed from the cloud. Once the temperature and density at the center of the sphere increases sufficiently, nuclear energy generation starts there. Because of this energy generation, the gas sphere becomes self-luminous and star is formed, or we can say that a star is born. In the sun, this energy is generated by the fusion of hydrogen nuclei to form helium nuclei. एखाद्या
विक्षोभामुळे किंवा डिस्टर्बन्सेसमुळे काही जर डिस्टर्बन्सेस झाले तर हे इंटरसेल्युलर क्लाउड्स कॉन्ट्रॅक्ट व्हायला लागतात. या कॉन्ट्रॅक्शनमुळे यांची जी डेन्सिटी आहे, या स्टारची डेन्सिटी काय होते, वाढत जाते आणि टेम्परेचर सुद्धा काय होतं, वाढतं आणि त्यामधून एक तप्त वायूचा गोळा तयार होतो. त्याच्या केंद्रातील तापमान व घनता पुरेसे वाढल्यावर तिथे अणुऊर्जा निर्मिती सुरू होते. बघा काय होतं की काही कारणामुळे हे क्लाउड्स जर कॉन्ट्रॅक्ट व्हायला लागले तर त्यांची डेन्सिटी वाढत जाते, टेम्परेचर ही वाढत लागते. आता टेम्परेचर आणि डेन्सिटी पुरेशा प्रमाणात वाढल्यानंतर तिथं काय व्हायला लागतं, तर अणुऊर्जा निर्मिती व्हायला लागते. ही जी अणुऊर्जा आहे ही अणुकेंद्रकाच्या युतीने निर्माण व्हायला लागते. या ऊर्जा निर्मितीमुळे हा वायूचा गोळा स्वयंप्रकाशित होतो. सेल्फ ल्युमिनियस. सेल्फ ल्युमिनियस म्हणजे काय, स्वयंप्रकाशित होतो. म्हणजेच या प्रक्रियेतून एक तारा निर्माण होतो किंवा एका ताऱ्याचा जन्म होतो. या पद्धतीनं एक तारा जन्माला येतो. आता सूर्याच्या बाबतीमध्ये बघा, सूर्याचा जन्म सुद्धा आपण असं म्हणू शकतो की याच्यामधून सूर्याचा जन्म झाला असावा किंवा होऊ शकतो. सूर्यामध्ये ही ऊर्जा हायड्रोजनच्या केंद्रकाचे एकत्रीकरण होऊन हेलियमचे केंद्रक तयार होणे आणि या प्रक्रियेतून उत्पन्न होते. म्हणजे सूर्याच्या केंद्रभागातील हायड्रोजन हा इंधनाचे कार्य करतो. Light takes about 1 second to reach us from the moon, while it takes 8 minutes to reach us from the sun. It takes 4.2 years to reach us from the star Alpha Centauri, which is the star closest to the sun. बघा, प्रकाशाला चंद्रापासून आपल्यापर्यंत येण्यास 1 सेकंद लागतो. सूर्यापासून येण्यासाठी 8 मिनिटे लागतात. तर सूर्यापासून सर्वात जवळ असलेला अल्फा सेंटॉरिस या ताऱ्यापासून आपल्यापर्यंत येण्यासाठी 4.2 वर्ष लागतात. Do you know when a gas pair contracts, its temperature increases? This happens because of the transformation of its gravitational energy into heat energy. बघा, गॅस पेयर ज्या वेळेला कॉन्ट्रॅक्ट होतात त्यावेळेला तापमान वाढते आणि जे ग्रॅव्हिटेशनल पोटेन्शियल एनर्जी आहे याच्यामध्ये त्या टेम्परेचरचं कन्व्हर्जन होतं. मोर दॅन वन स्टार कॅन बी प्रोड्युस्ड बाय द कॉन्ट्रॅक्शन ऑफ ह्यूज इंटरसेल्युलर क्लाउड. Figure 19.4 shows the cluster of thousands of stars. Most of these stars have formed from a single gigantic intercellular cloud. ताऱ्यांची उत्पत्ती कशी होते, तर जे इंटरसेल्युलर क्लाउड्स आहेत ते काही कारणावास्तव कॉन्ट्रॅक्ट व्हायला लागतात, त्यांची टेम्परेचर आणि डेन्सिटी वाढायला लागते आणि हे एक परतप्त वायूंचा गोळा होतो आणि या पद्धतीनं या स्टार्सची निर्मिती होते. इथं a large cluster of stars, most of the stars have formed from a single intercellular clouds. एक विशाल तारका समूह आपल्याला दाखवलेला आहे आणि यातील बहुतेक तारे एकाच इंटरसेल्युलर क्लाउड्स पासून निर्माण झालेले आहेत. Can you recall what is meant by balanced and unbalanced forces? सुरुवातीला आपण लेसन नंबर 3 मध्ये बॅलन्स्ड आणि अनबॅलन्स्ड फोर्स पाहिलेलं आहे. Stability of stars. If we burn an incense stick in one corner of a room, the fragrance spreads all over the room instantly. Similarly, when we remove the lid of a vessel containing boiling water, the steam spreads in the surrounding region. This means that hot gas spreads everywhere. Then why doesn't the hot gas in the stars disappears in the space, and why have the properties of the sun remained unchanged over the last 4.5 billions of years?
आपण म्हणतो की तारे किंवा सूर्य हे वायूपासून बनलेले आहेत आणि आपल्याला माहित आहे वायू हा प्रवाही पदार्थ आहे. हवा किंवा वायू हे एका ठिकाणी राहू शकत नाही. मग हे जर तारे वायूपासून बनलेले असतील, मग तो सूर्य असेल, मग त्यांच्या ते वायू जे आहेत ते एकत्रित कसे राहतात, हे निघून कसे काय जात नाहीत दुसऱ्या ठिकाणी, एक्सेप्ट कसे होत नाहीत, असा प्रश्न इथे आपल्याला विचारलेला आहे. टू दिस क्वेश्चन इज द ग्रॅव्हिटेशनल फोर्स. हे सर्व कशामुळे घडवतं, तर तप्त जो वायू आहे तो अवकाशात पसरत नाही या गुरुत्वीय बलामुळे. ताऱ्यातील वायूंच्या कणामधील गुरुत्वीय बल हे या कणांना एकत्रित ठेवण्याचे कार्य करतो. वायूतील कणांना एकत्रित आणण्यासाठी सतत प्रयत्नशील असलेले ग्रॅव्हिटेशनल फोर्स आणि त्याच्या अपोजिट कार्यरत असलेला स्टार्स मधील गॅस पार्टिकल जे आहेत हे एकत्र राहतात. and the pressure of the hot gas which is constantly trying to disperse the gas are balanced. त्याच्यामध्ये जे गॅस पार्टिकल्स आहेत, हॉट गॅस पार्टिकल्स, हे काय करत असतात की कॉन्स्टंटली ट्राइंग टू डिस्पर्स, सतत इतरत्र पळून जाण्यासाठी हे प्रयत्नशील असतात. या गॅस पार्टिकल्स ना बांधून ठेवण्याचं कार्य हा ग्रॅव्हिटेशनल फोर्स करत असतो आणि या पद्धतीनं हा जो स्टार आहे हा स्टेबल राहतो. द ग्रॅव्हिटेशनल फोर्स इज ऍक्टिंग इनवर्ड्स. ग्रॅव्हिटेशनल फोर्स हा आतल्या बाजूने कार्य करत असतो. टुवर्ड द सेंटर ऑफ द स्टार. स्टारच्या सेंटरकडे हा ग्रॅव्हिटेशनल फोर्स ओढत असतो आणि त्याच वेळेला द प्रेशर, गॅस प्रेशर इज ऍक्टिंग आउटवर्ड्स, that is away from the center of the star. गॅस पार्टिकल्स हे अवकाशामध्ये भटकण्याचा प्रयत्न करत असतात, बाहेर पडण्याचा प्रयत्न करत असतात, इतरत्र भटकण्याचा प्रयत्न करत असताना त्यांना या ग्रॅव्हिटेशनल फोर्स मार्फत बांधून ठेवलं जातं.